नमस्कार, मी पूजा। आपण पाहत आहात आपला आवाज। आता एक महत्त्वाची माहिती समोर येते। अमल बधे आणि पप्पू गावडे यांच्या खुनातून निर्दोष मुक्तता झालेल्या मारणे टोळीचा म्होरक्या कुख्यात गुंड गजानन मारणेची थेट तळोजा कारागृहापासून पुण्यापर्यंत मिरवणूक काढण्यात आली आहे। गजानन मारणेची सोमवारी सायंकाळी तळोजा कारागृहातून सुटका करण्यात आली आणि मारणेचे स्वागत करण्यासाठी कारागृहाबाहेर त्याचे हजारो समर्थक उपस्थित होते। त्याची एक्सप्रेस हायवेवरून जंगी मिरवणूक काढण्यात आली आणि त्यात 500 हून अधिक चारचाकी गाड्या या सहभागी होत्या। टोलनाक्यावरील कर्मचारी नेहमी एकाही वाहनांना विनाटोल सोडत नाही, मात्र गजानन मारणे याच्या शेकडो गाड्या दोन्ही नाक्यांवर टोल न भरताच वेगाने पुढे रवाना झाल्या। उरसे टोल नाक्यापर्यंत ही मिरवणूक सुरू होती, त्यानंतर समर्थकांच्या गाड्या वेगवेगळ्या मार्गाने रवाना झाल्या। रात्री 2 ते 3 गाड्यांसह गजानन मारणे कोथरूड मधील पौड रोड येथील त्याच्या घरी पोहोचला। अशाच ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आपला आवाजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा।